कॅप्टन साहेबांमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सद्गुरु आत्माराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. नांदेड लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक आणि भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपल्या मुगट या गावामध्ये आपल्या सर्वांचं भेट घेण्यासाठी, सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले किसान सेनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय पराग साहेब, त्याचबरोबर नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रवींद्र पाटील चव्हाण यांचे बंधू सुमित पाटील चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वजण सर्वांची माफी मागतो, कारण पुढे अजून 2-3 गावला जायचं आहे. आणि विशेष करून या ठिकाणी जे आपण मुगटवासी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या स्वागतासाठी आपण एवढ्या संख्येने गावातून या ठिकाणी रॅली काढली, खरं तर ही रॅली काही प्रचाराची म्हणून वाटलीच नाही, विजयाची सभा असल्यासारखी आधी वाटत. आपल्या सर्वांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आपल्या सगळ्यांचा आभार देखील मानतो की 4 महिन्यापूर्वी नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीच्या थोडस आधी एक मोठी घडामोड आपल्या जिल्ह्यात झाली. आपल्या जिल्ह्याचा एक नेता ज्याला या महाराष्ट्राने या भोकर विधानसभा मतदारसंघाने भरभरून प्रेम दिलं, ज्याच्या संपूर्ण परिवारावर या मतदारसंघाने प्रेम केलं, शंकरराव चव्हाण या राज्याचे मुख्यमंत्री राहिले, 2 या देशाचे केंद्रीय मंत्री राहिले, त्याचबरोबर अशोक चव्हाण राज्याचे 2 मुख्यमंत्री राहिले, पूर्ण आयुष्यभर जेव्हा जेव्हा काँग्रेस सत्तेवर होती तेव्हा तेव्हा मंत्री राहिले, एवढंच नाही त्यांच्या पत्नीला सुद्धा काँग्रेस पक्षाने आमदार केलं, त्याच्या पुढे जाऊन त्यांच्या पुतण्याला कारखान्याचं चेअरमन केलं, एवढं सगळं दिलेलं असताना देखील काँग्रेसला ज्यावेळेस खरी गरज होती त्यावेळेस काँग्रेसला धोका दिला, काँग्रेस सोबत गद्दारी केली, काँग्रेस सोबत बेमानी केली. आणि अचानक रात्री झोपेत अशोकराव काँग्रेसमध्ये होते, उठून बघलं तर भाजपमध्ये गेले होते. आणि जाताना गेल्यावर असं सांगितलं की मी काँग्रेसमध्ये काँग्रेसच्या त्रासाला कंटाळून सोडली. या महाराष्ट्रात खर तर एकमेव उदाहरण आहे चव्हाण परिवार, कि ज्या परिवाराचे बाप लेक दोघे मुख्यमंत्री होते एकही असं कुटुंब नाही. एवढंच नाही, आयुष्यभर मंत्रिपदावर ठेवलं, वेगवेगळे खाते दिले, प्रदेशाध्यक्ष दिले, काँग्रेसची जे सगळ्यात महत्वाची कमिटी असते दिल्लीची काँग्रेस वर्किंग कमिटी त्याच्या मेंबर केलं, एवढं सगळं देऊन त्याला राय देणाऱ्याने दिली की आता काँग्रेसचं काही खरं नाही. आता जर आपण काँग्रेसमध्ये राहिलो, काँग्रेसचा एकच खासदार होता, हे ईडी पीडी उग म्हणायच्या गोष्टी आहेत, काही नव्हते ईडी पीडी बांधत. यायला राय अशी दिली की काँग्रेसमध्ये जर राहिलं तर आता एकमेव खासदार होते. 2024 निवडणुकीच्या आधी आपला एकच खासदार होता, ते निवडणुकीच्या पूर्वी थोडं वारले होते. त्यांना असं सांगितलं गेलं, साहेब तुमचं वय 67 वर्ष झाले आणि तुम्हाला इथून पुढे अजून 5-7 वर्ष सक्रिय तुम्ही राजकारणात राहाल आणि काँग्रेस तर संपून गेलेली, आता एक खासदार आहे पुन्हा बी निघत नाही, अशी राय त्याला दिली. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुमच्या आमच्या उभ्या भावना त्या ठिकाणी खेळून काँग्रेसमधून त्या ठिकाणी भाजपमध्ये पलायन केलं. पण आपण जे म्हणतो की नाही, देवाचा खेळ वेगळा राहते. ज्या काँग्रेसची एक फक्त खासदार महाराष्ट्रात होता त्या काँग्रेसचे नाना पटोले साहेबांच्या नेतृत्वात 14 खासदार निवडून आले आणि याच्या पायगून ज्या भाजपला लागला त्या भाजपचं मराठवाड्यात एकच जागा निवडून आलं नाही. हे सगळ्या नियतीचा खेळ असते,
मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझ्या आयुष्यात देखील मी विचार केला की मी विधानसभेची निवडणूक लढवण. यायला देवाने आत्माराम महाराजांना दुर्बुद्धी दिली, भाजपमध्ये गेले, माझा नंबर लागला, मी आमदार किल्ला उभा राहिलो. आयुष्यात किती जरी विनवण्या केल्या तर साधं जिल्हा परिषदचं तिकीट कधी मला भेटलं नाही. पण आपण म्हणतो की नाही, आपण काम करत असताना इमानदारीने जर काम करत गेलो, कोण्या फळाची अपेक्षा केली नाही, तर ईश्वर सुद्धा आपल्याला तिथं फळ देण्यासाठी साक्षात जमिनीवर येतील, आपल्याला त्या ठिकाणी लाभ देतील. हे लाभ काय माझ्या व्यक्तिगत माझं घर भरण्यासाठी मला मोठं होण्यासाठी व्हायचं नाही. मला जे पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिली, मी माझ्या वडिलांची संपूर्ण हयात काँग्रेस पक्षात गेली. माझ्या वयाचे 20 वर्ष या काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. इमाने इतबारे सर्वसामान्यांच्या सेवेसाठी जेव्हा केव्हा मला जर कोणी हात दिली तर प्रामाणिकपणाने मदत करण्याची जेवढे माझ्याच्या शक्य होते तेवढी भावना ठेवली. आणि या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन काँग्रेस पक्षानं या ठिकाणी एवढा मोठा विश्वास माझ्यावर टाकला. मी खर तर आभार मानतो. आम्ही 12 जणांना पक्षाकडे उमेदवारी मागली होती. त्याच्यामध्ये आमचे दादाराव मामा होते ढगे, आपल्या तालुक्याचे बालाजी गाडे होते, साहेबराव बापूचे नातू संदीप देशमुख बारडकर होते, दुसरे संदीप देशमुख होते, किनारकर साहेब होते, राहुल गावकर साहेब होते, गोविंद पाटील गोड होते, बी आर कदम साहेब होते. एवढे सगळे दिग्गज मंडळी या उमेदवारी मागण्यासाठी या स्पर्धेत होती. मी खर तर त्यांचा आभार मानतो. कारण जेव्हा नांदेड लोकसभा मतदारसंघाचे स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये सत्यगणपतीवर त्या ठिकाणी आमची बैठक झाली, आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांना असं ठरवलं की काँग्रेस पक्ष कोणालाही उमेदवारी देऊ, ज्याचं काम सगळ्यांना इमाने इतबारे करायचं असं ठरलं. आणि ज्या दिवशी पक्षानं मला उमेदवारी जाहीर केली, मी खरं तर त्या सगळ्यांचा आभार मानतो. तर त्याच्यापैकी कोणी नाही, पण तुमच्या समक्ष त्यांचा आभार मानतो की त्यांनी मनाचा मोठेपणा केला आणि मला उमेदवारी मिळाल्याच्या नंतर स्वतः उमेदवार समजून या ठिकाणी ते कामाला लागलेले आहेत, त्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. मित्र हो, ही भोकर मतदारसंघाची जी निवडणूक आहे, या निवडणुकीकडे सगळं आपल्या फक्त जिल्ह्याचं नाही, महाराष्ट्राचं नाही, देशाचं लक्ष लागलेलं आहे. सगळ्याला एक त्या ठिकाणी इथून उत्सुकता लागलेली आहे की या मतदारसंघामधून सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा जिंकते की धनदांडगा जिंकते. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, की ही लढाई सर्वसामान्य विरुद्ध प्रस्थापिताची आहे, ही लढाई सत्य विरुद्ध असत्याची आहे, ही लढाई निष्ठा विरुद्ध गद्दारीची आहे, आणि ही लढाई प्रामाणिकपणा विरुद्ध भ्रष्टाचाराची आहे. त्यामुळं निर्णय सगळा आपल्याला घ्यायचा आहे. मी या पक्षात काम करत असताना किंवा सार्वजनिक जीवनात काम करत असताना इमाने इतबारे आजपर्यंत काम करायचा प्रयत्न केला, आणि त्याचा प्रत्यय मला आज मी 3 तालुक्यात फिरताना जिथे जिथे जातो, खर तर एवढे सगळे माणसं इथे उपस्थित राहणं हे माझ्यासारख्याचं भाग्य आहे. आणि लोक जे त्या ठिकाणी विश्वास ठेवायला लागले, जे मला ओळखतात, 20 वर्षात कधी ना कधी माझा संबंध आला असेल, त्या सगळ्याला माहित आहे कि मी माझ्या वयाचे 20 वर्ष पक्षात जरी घातले असतील तर मी याच्या चारण्याचा देखील शर्मिंदा नाही. मी आजपर्यंत चुकीचं कोणतं काम केलं नाही, कोण्या भ्रष्टाचाराच्या भानगडीत गेलो नाही, गुप्तेदारीच्या भानगडीत गेलो नाही, आणि त्याच्यामुळे मला हे काहीच करू शकणार आले. यानं मी भाजपमध्ये राहिलो, जसं सांगलं आम्ही काही कोणाला बेमान झालो नाही, आम्ही आमच्या पक्षाचं काम इमानदारीनं करावं. आज ते अशोक चव्हाण काय जरी भाषणात म्हणाल की आम्हाला काही मंडळी सोडून गेली, बेमान झाले, मला त्याला सांगायचंय की आम्हाला साधा कार्यकर्ता ते युवक काँग्रेसचा विधानसभा अध्यक्ष, त्यानंतर जिल्हा अध्यक्ष हे पद ज्या पक्षानं दिलं, त्या पक्षाशी आम्ही आज एक निष्ठा इमानदार आहोत, त्या पक्षाशी आम्ही बेमानी केली नाही. पण तुम्हाला ज्या पक्षानं शून्यातून एवढं मोठं केलं, राज्याचे मुख्यमंत्री पद दिले, वेगवेगळे मंत्री पद दिले, तुम्ही त्या पक्षाला बेमान झाल्या, आम्ही तुम्हाला सोडलं नाही, आम्ही आमच्या जागेवर आहोत. येणाऱ्या काळात 20 तारखेला मतदान आहे, त्याच्या आधी त्याला सहनच होईना आलंय की सर्वसामान्य आपली त्याच्या पुढे काय औकात नाही, आपण गरीब माणसं आहोत, त्याला सहनच होईना झाले, याचं काहीच खरं नाही. इतके लोक याच्या संघही आले, आणि मी एवढा मोठा माणूस आहोत, सत्ता संपत्ती सगळ्या गोष्टी माझ्या सोबत आहेत, पण मी कोण्या गावात गेलो, पहिले साहेब यायले म्हणलं की लोक असे दिवसभर वाट बघत गेले, हजार हजार लोक वाट बघत गेले,
आज वेळ अशी आली साहेब, जर आपल्या घरी पाय लागले चहा पिला म्हणजे आपलं भाग्यच फुललं समजा. आज वेळ अशी आलेली आहे की इथं साहेब फोन कराले आणि मला चहा तरी पाहिजे घरी तरी येऊ द्या, तर कोणी बोलायला तयार नाही. हे सगळ्या नियतीचा खेळ आहे. पूर्ण आयुष्यभर यानं सर्वसामान्यातल्या एकाही माणसाला मोठं होऊ दिलं नाही, कोणालाच मोठं होऊ दिलं नाही. मला जर हे म्हणत असतील युवक काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं तर त्यानं त्या ठिकाणी सांगावं की मी तीनदा देखील युवक काँग्रेसचं पद मी मागलं नव्हतं. मला स्वतःहून मागं लागून त्यानं सांगितलं होतं की तुला जिल्हाध्यक्ष व्हावं लागते. मी म्हणलो साहेब बस झालं, संघटनेचं काम हे उभं कुठून घ्यायचं राहते, एकदा झालं दोनदा झालं तीनदा नका म्हणलो. मला तर यायला कसं होतं, आता एखादा मोर्चा होत्या मोठा पप्पू गोंडेकरचं कसं होतं, दरवर्षी शंकरराव चव्हाण जयंती आली की दरवर्षी हजार हजार दोन दोन तीन तीन हजार त्या ठिकाणी बॅगा जमा करायच्या, शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव द्यायचं, दरवर्षी कार्यक्रम करायचे, एखादा कोणता पक्षाचा मेळावा आला मोर्चा आला फोन करायचे पप्पू उद्या 500 माणसं पाहिजे 500 पोरायला बोलू, आपण एका मिनिटात बरं साहेब म्हणायचं, पोऱ्याला फोन करायचं, पोळी बिचारे जीवाभावाचे एक फोन केले की बरं बरं यायलो म्हणायचे, 500 जागी 600 यायचे. कधी कोणता मोठा नेता आला हजार माणसं पाहिजे म्हणले की आपण कोणाला विनंती केली की बिचाऱ्याने शब्द टाळा नाही, हजार हजार लोक यायचे आणि त्याच्या बदल्यात काही खरं कोण यायचं नाही याच्याकडून. आता यायला वाटायचं हे बरं आहे, याला काही पैसे लागणार, चांगलं तेवढं काम करायला सगळं करायला, म्हणून त्या युवक काँग्रेसच्या पदावर जुलम ठेवलंय म्हणा. आणि जेव्हा द्यायची वेळ आली 2012 जिल्हा परिषदची निवडणूक होती, 2012 जेव्हा जिल्हा परिषदची निवडणूक होती मालेगाव सर्कल मधून मी फॉर्म दाखल केला होता, असंच वातावरण होतं. सगळे म्हणले साहेब पप्पूला तिकीट दिलं तर सीट निवडून येते. मला फॉर्म ठेवायला लावला, 10 मिनिटं असताना काय वाटलं की नाही नाही तू उचलून घे म्हणले फॉर्म. मी एकाही शब्दाने तक्रार केली नाही, मी फॉर्म उचलून घेतला. मार्केट कमिटीच्या वेळेस आमचं ठरलं होतं 40 वर्ष सभापती पदाचा शब्द होता, बिहार काका 40 वर्ष, मला 40 वर्ष असं ठरलं देखील होतं. पण बिहार काकाला 40 वर्षाला राजीनामा घेतला सभापती करताना, म्हणले नाही नाही तुला जमना झाले दुसऱ्याला करावं लागते, तेव्हा केलं नाही. कालच्या बारीला मार्केट कमिटीची निवडणूक होती, हे दैवाचा खेळ कसा राहते बघा. मार्केट कमिटीच्या साध्या पॅनल मध्ये मला घेतलं नव्हतं, 6 महिने वर्षाकाळी निवडणूक झाली आणि आज नियतीनं असे चक्र फिरवलंय की मार्केट कमिटीचा संचालक पद सोडा, या भोकर विधानसभेचा आमदार होण्याचं स्वप्न या लोकांना, फक्त एवढ्याच इमानदारीने काम करत गेले की देव सुद्धा आपली साथ देते. या निवडणुकीच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी एवढाच शब्द देतो, खरं तर आपण खूप वेळ झाला इथे थांबलेले आहात. मला जी उमेदवारी भेटली मी माझ्या पक्षाच्या बळावर, इमानदारीच्या बळावर, निष्ठेच्या बळावर पक्षानं माझा विचार केला आणि माझ्या खानदानी तर कोणी आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, कोणीच नाही. मला जी उमेदवारी मिळाली पप्पू गोंडेकर या नावावर, या कर्तृत्वावर मला ते पक्षानं विश्वास दाखवला आणि पुढचे उमेदवार कोण आहे ते तुम्हालाही माहित आहे की त्याचा या गावाशी या भागाशी या लोकांशी कुठलाही संबंध नाही. त्याचा जन्म बिचारीचा मुंबईत झालेला आहे, शिक्षण मुंबईत झालेलं आहे, जे काही त्याचे नातेवाईक म्हणजे मित्र मैत्रिणी फ्रेंड सर्कल असेल ते सगळं मुंबईमध्ये आहे. पण इथं काहीच नसताना झालं काहीच रोखणं. आम्ही काँग्रेस पक्ष सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे, सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष आहे, कोणाही धर्माचा विरोध करणारा या हा काँग्रेस पक्ष नाही. त्याचबरोबर मी तुम्हाला या निमित्ताने आणि म्हणून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आहोत, कारण काँग्रेस पक्षाची विचारधारा ही धर्मनिरपेक्ष विचारधारा असणारा पक्ष आहे, सगळ्या जाती धर्माला मानणारा पक्ष आहे, म्हणून या पक्षामध्ये आम्ही काम करतो. शेवटी या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, आता मतदानाची तारीख जवळ यायली, फक्त 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि जसजशी निवडणूक जवळ यायली, आता लोकांचे तुमची जरी फोटो गेली, आता उद्या फोटो गेली असेल कदाचित, तुमची फोटो गेली की बीपीच्या 2 गोळ्या जास्तीच्या खावा लागतात आता मुघलच्या, आणि खाण्याच्या नंतर आता तेच सांगतो तुम्हाला, आता दुसरा काय पर्याय त्याला दिसणार आलाय उसाला त्याच्यावर जे आलो 2 मिनिट सर, कारण दुसरा काय पर्याय राहिला नाही. आता निवडणुका जवळ आल्या, आता 20 तारीख 5 दिवस शिल्लक राहिलेली आहे, त्यालाही कळून चुकलंय, त्याला इतके वर्ष राजकारण केले त्यालाही माहीत होऊन गेले की आपली काय जागा निवडून येत नाही,
मग आता शेवटचं अस्त्र काय, तर आपल्या या भोकर विधानसभा मतदारसंघात भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आपण सगळे इथं बसलेले शेतकरी आहोत, सगळेजण शेतकरी कारखान्याला ऊस देतो. आपल्या महाराष्ट्रात भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचा एक विक्रम आहे की महाराष्ट्रात सगळ्यात कमी भाव देणारा कारखाना म्हणजे भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना. आपण बघला असेल एका कारखान्याचे दोन झाले, दोनाचे चार झाले, इथेनॉलचा प्रोजेक्ट तयार केला, त्याची क्षमता दुप्पट केली, वरून फडणवीसने यायला 150 कोटी रुपये दिले आणि एवढं सगळं झाल्याचे मला वाटते तुमच्या मुगटच्याच कपिलनं फोन केला, कपिल पाटलांना फोन केला, साहेब म्हणले आम्हाला 2500 रुपये तुम्ही भाव दिलाय, दुसरे तुम्ही ज्याला कारखाने विकले ते कारखाने 2800 रुपये भाव द्यायले. तुम्हाला सांगतो आपल्याला लागून लातूर जिल्हा आहे, अमित देशमुख साहेबाचा कारखाना आहे 3300 रुपये भाव आहे, तिथं विश्वजित कदम साहेबाचा कारखाना आहे 3700 रुपये भाव आहे, पण यायला भाव द्यायचं ते सोडा. त्यावेळेला काय म्हणले, नाही आपली ऐपत नाही म्हणले, आणि एका जीबी मध्ये तर म्हणले म्हणे 140 म्हैस तुमच्याकडे जास्त गेलेत म्हणले. तर ते आपल्याकडून वसूल करून नाही देवा जाणार, नाही तर ते आपल्याकडून घेतील काढून. तर उद्या निवडणूक जवळ आले, आता हे वरचं सगळं जमा आहे, काळजी करू नका. निवडणुका आल्या, आपण वळून वळून राहिलो निवडणुकीच्या पुढे, तरी टाकेल म्हणून अशा होती आम्हाला वाटले टाकते काय की मतदानाच्या आधी सगळ्याला पैसे टाकेल, पण ते म्हणतात की नाही ते दुर्बुद्धी सुचली की काय माणसाचं डोसकं चलत नाही, पैसे टाकले नाही, 2500 रुपये भाव ठेवलाय. आता निवडणूक जवळ आली की सगळं भांडवल जमा आहे त्याच्यापाशी, जसजसं आता मतदान जवळ येईल आज उद्या परवा 2-3 दिवसात ते उसाचं बिल तुमच्या बँकेच्या खात्यावर येणार नाही, बँकेत जायची गरज नाही, अंगठा लावायची गरज नाही, उसाचं बिल तुमच्या घरी पाया पडून तुमच्या हवाली होणार. त्याच्यामुळं तुम्हाला विनंती करतो, हे काही कष्टाचं नाही, घामाचं नाही, मेहनतीचं नाही, हे आपल्या हक्काचं आहे, त्याच्यापाशी जमा आहे. एवढ्याने मी काय उभे थोडं निघाल ते फुलाची पाकळी निघाल तेवढं काढून घ्या. उद्या आल्याच्या नंतर लक्ष्मीचं दर्शन व्हाले, लक्ष्मीला परतायचं नाही, लक्ष्मीचं स्वागत करायचं आणि मतदान माता शेतकऱ्याच्या पोराला द्यायचं, एवढीच विनंती करा. तुम्हाला आज विनंती करतो कारण आपली काय ऐपत नाही, उगाच मोठेपणा करण्यात अर्थ नसते, त्याची तुलना आपणच नाही या महाराष्ट्रात कोणीच करू शकत नाही, अदानी अंबानी काय किंवा बरोबरी करेल. त्याच्यामुळे आलेलं आपल्या हक्काचं आहे ते ठेवून घ्यायचं आणि मतदान 20 तारखेला 2 मशीन आहेत, दोन्ही मशीनवर पंजा नंबर एकलाय. लोकसभेसाठी आमचे मोठे बंधू रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण हे लोकसभेचे उमेदवार आहेत, त्याची निशाणी नंबर एकलाय. आणि विधानसभेसाठी मी कदम कोंडेकर तिरुपती बाबूराव, माझी निशाणी नंबर एकलाय. मला कदम कोंडेकर टाकावं लागलंय, एक कदम तिरुपती दुसरंच तयार केले आहे, त्याच्यामुळे कदम कोंडेकर टाकायला लावले. आणि या महात्माराम महाराजांच्या कृपेनं मवळे नाव नंबर एकला आले. तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या 20 तारखेला आमच्या दोघांची निशाणी पंजा आहे, दोघांचं नाव नंबर एकला आहे. या मुगटचं जेव्हा बूथ खुलल तेव्हा मेहरबानी करून आम्हाला 1 नंबरलाच ठेवा, ही विनंती तुम्हाला करतो. आणि तुमच्या सगळ्याला शब्द देतो की आजपर्यंत तुम्ही बघितलं नसेल, आजपर्यंत तुम्ही अनुभवलं नसेल, कारण या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार 101% येणार आहे आणि महाराज्याच्या सत्तेतला आमदार म्हणून या भागाला वेगळं, सगळ्यात जास्त लक्ष राहुल गांधी पासून सोनिया गांधी असतील, खरगे साहेब असतील, नानाभाऊ पटोले असतील, अमित भैया देशमुख असतील, सगळ्याचं ध्यान या भोकरवर आहे. त्यामुळे आजपर्यंत आपल्या मतदारसंघाची विकास झाला नाही, विश्वास ठेवून बघा, 5 वर्षात तुम्हाला या मतदारसंघाचा काय पलट करून दाखवत असा शब्द देतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्या मुगटवासियाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.